कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भारतीय जनता पक्षाच्या खरी ताकद आमचे कार्यकर्ते असतात आणि आज आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबपासून आमचे रवी चव्हाणजी असतील, सन्मान्य राणेसाहेब असतील आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता, कार्यकर्ता, आमदार, मंत्री आज सभासद नोंदणीच्या ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणी जास्तीत जास्त कशी होईल, लोकांपर्यंत, जनसामान्य लोकांपर्यंत आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला कसं पोचवू, मोदी साहेबांचे विचार असो, पक्षाचे विचार असो, जास्तीत जास्त त्या लोकांपर्यंत कसं पोचू शकतो, यासाठी आम्ही प्रत्येकजण आज पूर्ण दिवस प्रवास करत होतो. मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की भारतीय जनता पक्षाला वर सामान्य जनतेचा फार मोठा विश्वास आहे, जो मतदानारूपी आम्हाला दिसलाच आहे. पण आता लोकांमध्ये पक्षाचा सदस्य बनण्यामध्ये जी उत्सुकता आम्हाला दिसली, म्हणून मला विश्वास आहे जेव्हा 15 जानेवारीच्या नंतर जेव्हा पूर्ण आकडा आमच्या नजरेसमोर येईल, एक ऐतिहासिक आकडा भारतीय जनता पक्षाच्या सभासद नोंदणीच्या समोर येईल. देशाच्या जनतेने आज भारतीय जनता पक्षाला स्वीकारलेला आहे. मोदी साहेबांसारखं एक सक्षम नेतृत्व, आमचे जे.पी. नड्डा साहेब जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, आमचे बावनकुळे साहेब जे आमचे प्रदेश अध्यक्ष आहे, या सगळ्या आमच्या विचाराला जनतेने स्वीकारलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचाराला स्वीकारलेलं आहे, हिंदुत्वाच्या विचाराला स्वीकारलं असल्यामुळे त्याचं प्रतिबिंब सभासद नोंदणीमध्ये आपल्याला सगळ्यांना निश्चित पद्धतीने दिसेल. लोक उत्साहित आहेत, लोकांनाही भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहामध्ये यायचं आहे, सभासद बनायचं आहे. लोक समजून घेत आहेत, एक दुसऱ्याला सांगतायत की बाबा चला अशा पद्धतीचा ऑनलाईन करा, ऑफलाईनची ही प्रक्रिया आहे. आमच्या भारतीय जनता पक्षाची सगळी रचना, यंत्रणा, आमचे सगळे माझे भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी एक दुसऱ्याला मदत करतायत, मेहनत करतायत आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा आमचा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे हे म्हणून शिक्कामोर्तब होऊन जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.